लाल रंगाचा जास्वंद हे गणपती बाप्पाचं आवडतं फूल। लाल रंगाचा बंद जास्वंद आणि जाईच्या कळ्यांपासून तयार केलेली ही कंठी। नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। इथे मी घेतलेत लाल रंगाच्या बंद जास्वंदीची फुलं आणि जाईच्या कळ्या, रंगीत दोऱ्याच्या लडी, एका लाकडी पट्टीवर दोन बाजूला अशा पद्धतीने खिळे मारून घेतलेले आहेत। आता जास्वंदाचे देठ मी कट करून घेतलेले आहेत। गणपती बाप्पासाठी तयार केलेला चाफ्याच्या फुलांचा कंठीहार, दुर्वांचा कंठीहार, गुलाबाच्या पाकळ्यांचा हार या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। हे व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा। आता यातली काही फुलं लहान आणि काही मोठी आहेत, त्यामुळे मी ती अशा पद्धतीने मांडून घेतलेली आहेत। मोठी फुलं मी मध्यभागी घेतलेली आहेत। आता कंठी करताना आपण ती त्याच क्रमाने उचलून बांधूयात। रंगीत दोरा अशा पद्धतीने आपण या लाकडी पट्टीवर बांधून घेऊयात। कंठी बांधण्यासाठी लाकडी पट्टीच्या मापानं मी इथं दुप्पट दोरा मोजून घेतलेला आहे। अगोदर बांधलेल्या दोऱ्यावर आपण तो ठराविक अंतर सोडून बांधून घेऊयात। आता आपण कंठी बांधायला सुरू करूयात। पहिल्यांदा मी जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे आणि त्यावर जाईच्या 3 कळ्या अशा पद्धतीनं ठेवून घेतलेल्या आहेत। आता ही फुलं व्यवस्थित पकडून 2 दोऱ्यामध्ये अशा पद्धतीनं सरकवून घ्यायची आहेत आणि दोऱ्याला तिडा देऊन अशा पद्धतीनं आपण गाठ मारून घेऊयात। त्यानंतरच्या जास्वंदाच्या फुलावर पण आपण अशाच पद्धतीनं 3 जाईच्या कळ्या लावून हे फुलही बांधून घेऊयात। इथे आपल्याला दोरा थोडासा पुढं मागं खेचून घ्यायचा आहे।
आता इथं आपलं शेवटचं जास्वंदाचं फूल बांधून झालेलं आहे. आपण डबल गाठ मारायची. तुमच्याकडे जितकी जास्त जास्वंदाची फुलं असतील, आपली कंठी तेवढी मोठी तयार होऊ शकते. आता जाईच्या फुलांचे देठ मी असे थोडेसे कट करून घेणार आहे. जास्वंद आणि जाईच्या कळ्यांपासून तयार केलेली ही कंठी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.